नमस्कार, यश मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज करणार आहे उपवासाचे साबुदाणे वडे। त्यासाठी लागणारे साहित्य, एक साबुदाणे 400 ग्राम आहेत, हे भिजवून घेतलेले आहेत मी। 400 ग्राम बटाटे आहेत, उकडून त्याला मॅश केलेले आहे बारीक। ठेचा आहे, ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि मिरच्या या थोडा टेस्टी टाईप मीडियम अशा बारीक केलेले आहेत। असं एकदम चटणी नाही बनवलेली आहे, आपण ठेचा कसं बनवू त्या पद्धतीने बनवलेलं आहे। 100 ग्राम शेंगदाणे आहेत, बारीक कूट केलेले आहे। एका भांड्यामध्ये साबुदाणे आपण ते भिजवलेले आहेत, लुटून घ्या। बटाटे मॅश केलेले आहे ते होता, शेंगदाण्याचं कूट आहे ते टाका, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची मिक्स मी ठेचा बनवलेला आहे तो होतं। तिखटनुसार तुम्ही करा, ते तुम्हाला तिखट किती पाहिजे। हे उपवासासाठी बनवतोय आणि सर्व मिक्स करा। चांगलं मिक्स करून घेतले सर्व आणि आता त्याचे वडे बनवतो मी। त्या साईजचे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही वडे बनवा। ते डीप फ्राय करायचे आहेत मला, तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, मी डीप फ्राय बनवणार आहे। साबुदाण्याचे असे तुम्ही गोल आकाराचे वडे बनवून घ्या, ते तुम्हाला आकार साईज पाहिजे आकार पाहिजे तसे करून घ्या। हे तयार केले आहेत मी तुला। मी वडे बनवता वेळी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, चांगलं तेल गरम झालेलं आहे। हे जास्त फास्टमध्ये शिजवायचे नाही, तुम्हाला सावकाश स्लोमध्ये मीडियममध्ये तुम्हाला तयार करायचे। त्या पद्धतीने तुम्ही डीप फ्राय करून घ्या, तुम्ही शॅलो फ्राय करू शकता। मला हे वडे गोल नाही केले आहेत, आपल्या लाडूसारखे बनवू शकता, पण ते जरा शिजायला टाईम लागतो आणि हे जर चपटे आले तर पटकन व्यवस्थित आतमध्येपर्यंत व्यवस्थित ते शिजतात। ते सर्व तुम्ही वडे तळून घ्या। हे सर्व डीप फ्राय करून घेतले मी, सर्व तळून झालेले आहेत, ते तयार झाले साबुदाणे वडे। आता मी एक टेस्ट करून बघतो आणि तुम्ही खातावेळी तुम्ही उपवास असेल तर दहीचं थोडं साखर टाकून दह्यामध्ये ते तेवढं खा, आणि जर तुमचा उपवास नसेल तर तुम्ही चटणी नारळाच्या चटणीचं हे करून खोबरी चटणी बनवून तुम्हाला ती फोडणी जशी द्यायची तशी ते आपण खा। उपवास आले तर तुम्हाला दह्याबरोबर घ्यायचं आहे, नाही तर अशी तुम्ही खाऊ शकता। मग टेस्ट करतो, एकदम भारी टेस्ट झालेली आहे। तुम्ही एक वेळ नक्की करून बघा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद। Thank you.